गुड मॉर्निंग. मोहन नावाचा मुलगा होता. तो रोज शाळेत जायचा. तो अभ्यासात बी खूप हुशार होता. शाळा सुटली आणि घरी चालला. तेव्हा मात्र त्याने बघितलं त्याचे सगळे मित्र टपरीवर पुड्या खात होते. तेव्हा त्या मित्रांनी बळच ह्याला ओढलं आणि तिथे टपरीवर नेलं. "प्लीज मोहन, फक्त आजचे दिवस, फक्त एकदा खा. काय नसतं यार, मज्जा असते." आणि बळच त्याला पुढे खायला घातले. त्या दिवसापासून मोहनला सवय लागली. तो रोज कितीतरी वेळा माणिकचंद खाऊ लागला आणि बघता-बघता इतका व्यसनाच्या आहारी गेला आणि एक दिवस त्याला खूप त्रास होऊ लागला. तोंडात जळजळ व्हायला लागली, हिरड्या दुखू लागल्या, अक्षरशः तोंड तर असं असं सुद्धा व्हायला. अन्न गिळताना त्रास होऊ लागला. मग मात्र धावत डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांनी तपासलं आणि सांगितलं, "तुम्ही खूप पुड्या खातात, त्याचे हे दुष्परिणाम आहेत. जर तुम्ही आजपासून पुडी खाणं बंद नाही केलं, तर तुम्हाला 100% तोंडाचा कॅन्सर होईल." त्याच दिवशी मोहननं ठरवलं आणि पक्क पुढे खायचं बंद केलं. परत तो हेल्दी झाला. म्हणून व्यसन अजिबात आयुष्यात करू नका. हेल्दी राहा. जीवन खूप सुंदर आहे मित्रांनो आणि छान जगा. सो थँक यू.